इम्पॉर्टंट टर्म्स इन शेअर मार्केट. मित्रांनो, आता नॉर्मली सकाळी शेअर सर्वांना माहिती मार्केट सकाळी किती ओपन होतं? 9:15 वाजता ओपन होतं मार्केट. 9:15 मार्केट बंद होतं, सोमवार ते शुक्रवार. आता समजून घ्या, सकाळी सकाळी एखादा शेअर ओपन झालं, ओपनिंग प्राइस, द स्टॉक प्राइस रिच इन द बिगिनिंग ऑफ अ डे, ओपनिंग भाव इन द मॉर्निंग. मित्रांनो, ओपनिंग भाव चेंज होतो का? बघा, आजचा एसबीआयचा ओपन भाव दिसतो, ओपनिंग भाव. आताचा काय आहे? 596 रुपये ओपनिंग भाव आहे. हाय काय त्याचा? 599. आजचा 592 लो आहे. आणि हे प्रिव्हियस क्लोजिंग म्हणजे कालचा भाव, कालचा क्लोजिंग भाव. मित्रांनो, काल किती रुपये बंद झाला होता? 595.15 काल बंद झाला होता काल. आणि आज ओपन झाला 596.45. म्हणजे नॉट नेसेसरी की जो कालचा क्लोजिंग भाव तो आजचा ओपनिंग राहील का? नाही. मित्रांनो, माहिती नॉर्मली सकाळी काय मार्केटमध्ये कोणतरी मार्केटमध्ये समजून घ्या, मी शेअर घ्यायला आलो आणि कंचन मॅडम विकायला आले असेल बरं का, एसबीआयचा शेअर, स्टेट बँक ऑफ इंडिया आपण एक्झाम्पल घेतो. 596.45 ऑफर लावली विकायची आणि नेमकी मी तर ऑफर मी तोच रेट टाकून दिला. आमच्या दोघांचा मित्रांनो शेअर काय झाला? मॅच झाला आणि मॅडमचा भाव विकला गेला आणि माझा भाव बाय झाला. आणि मग ते सकाळी काय झालं, तो ओपनिंग भाव छापला गेला आजचा सकाळचा. आजचा ओपनिंग भाव काय झाला? छापला गेला. आता तुम्ही सकाळी 9ला पण बघाल, 11ला पण बघाल, तो ओपनिंग भाव हाच राहणार आहे. तो ओपन भाव चेंज होत नाही. चेंज काय होतो? हाय किंवा लो चेंज होतो, हाय किंवा लो दिवसभरामध्ये, पण ओपनिंग भाव चेंज होणार नाही. ओपनिंग भाव म्हणजे इन द मॉर्निंग, सकाळी सकाळी तो भाव छापला गेला, दॅट इज कॉल्ड ओपनिंग भाव. तर मित्रांनो, ओपन भाव चेंज होत नाही, त्यानंतर हाय किंवा लो चेंज होतो ना. आज एसबीआय 596.45 पण सॉरी ओपन झाला असेल, 599 हाय मारला, त्याला डिमांड आली, वरती गेला असेल भाव. डिमांडचा भाव परत काय होतो? खाली पण होतो ना त्या हिशोबाने. हाय म्हणजे काय? द स्टॉक प्राइस रिच ऍट द हायेस्ट लेवल इन अ होल डे. जो शेअर आहे मित्रांनो दिवसभरात एका हायेस्ट लेवल दॅट इज कॉल्ड हाय प्राइस. लो प्राइस म्हणजे काय? द स्टॉक प्राइस रिच द लोवेस्ट लेवल इन अ डे. एखादा शेअर एकदम लो लेवलला पोहोचला एका दिवसभरामध्ये, दॅट इज कॉल्ड लोवेस्ट प्राइस, लोवेस्ट लेवल इन अ डे. आपण आता बघितलं आयसीबीआय 596.25 ओपन झाला, त्यानंतर 599.20 पैसे 50 पैसे हाय मारला असेल, 592.25 लो आणि तो आज रेटला बंद झाला बरं का, क्लोजिंग कुठे बंद झाला आज त्याचं 596.70 तो बंद झाला शेवटी एकदम लास्ट मध्ये. तर मला तुम्हाला सांगायचं का मित्रांनो, आता जो कालचा जो क्लोजिंग भाव होता हा होत आहे. आता उद्या माहिती आहे का, उद्या हा जो क्लोजिंग भाव आहे ना हा इथे राहील. म्हणजे आजचा भाव म्हणजे एक्झाम्पल उद्या असं बघूया, आज तारीख 11 आहे ना, बघूया 12 तारीख एक्झाम्पल उद्याची. उद्या आपण जर मार्केटमध्ये बघितलं, तुम्हाला इथे प्रिव्हियस क्लोजिंग मध्ये कोणता भाव दिसेल? हा भाव प्रिव्हियस क्लोजिंग. मित्रांनो, प्रिव्हियस क्लोजिंग पण चेंज होत नाही आणि ओपनिंग भाव पण चेंज होतो. चेंज काय होतं? फक्त हाय आणि लो. आता एक्झाम्पल मार्केट बंद झालंय 596.70 बंद झालंय, उद्या तुम्ही पण बघाल ना, तुम्हाला उद्या दिसेल क्लोजिंग भाव काय होता? हाच होता उद्या पण मध्ये दिसताना. क्लोजिंग भाव चेंज होणार नाही. चेंज काय होतं? हाय किंवा लो चेंज होतं, हे लक्षात ठेवायचं. क्लोजिंग म्हणजे काय? हाय किंवा लो. Closing the stock price reach the stock price reach the lowest level in a day, that is called low price. The stock price at which it remains after the end of market timings or the final price of the stock market in the market closes for a day. The market संध्याकाळी 3:30 ला बंद होतो दुपारी, तो क्लोजिंग भाव, दॅट इज कॉल्ड क्लोज भाव. त्यानंतर क्लोज भाव. व्हॉल्यूम म्हणजे काय? व्हॉल्यूम इज नथिंग बट क्वांटिटी. बघा या शेअरमध्ये एवढा व्हॉल्यूम झालाय, एसबीआय मध्ये किती व्हॉल्यूम झालाय? 74,19,630 एवढं क्वांटिटी त्याच्यामध्ये काय झालंय? ट्रेडिंग झालं या शेअर्स मध्ये, फक्त एसबीआय मध्ये बरं का, फक्त एसबीआय मध्ये. तर मी तर रिलायन्स लावलं, रिलायन्स एक्झाम्पल. किती ट्रेडिंग झालंय? 53,11,757. एवढे लोक रिलायन्स काय झाले?
ट्रेडिंग झालं. रिलायन्सचा बघा आता ओपनिंग भाव काय होता 2552. कालचा भाव 58 होता बघा कालचा. पण हा खाली ओपन झाला 6 पॉईंट खाली ओपन झाला. पण त्याने 58चा हाय मारला आज आणि 2521 त्याने काय मारला लो मारला आणि तो 2526 ला बंद झाला आज रिलायन्स. 2526 ला बंद झालाय म्हणजे आणि हा त्याच्यामध्ये एवढा त्याच्यामध्ये काय झालंय ट्रेडिंग झालं याच्यामध्ये एवढं व्हॉल्यूम झालं व्हॉल्यूम दॅट इज कॉल्ड व्हॉल्यूम. मित्रांनो बीड आणि ऑफर. बीड म्हणजे का कोण घेणारा आणि ऑफर म्हणजे कोण विकणारा. मार्केटमध्ये दोन असतात. एक असतो घेणारा आणि एक असतो विकणारा. समजून घ्या आज सकाळी कंचन मॅडम आहे ना मार्केटमध्ये शेअर विकायला आले बरं का. त्याने रिलायन्स विकायला ठेवला ना 2558 त्यांनी विकायला ठेवलं बरं. मॅडमने विकायला ठेवला ऑर्डर 2558 ला. सकाळी 9 वाजता मार्केटमध्ये आल्या त्या त्यांनी 2557 ला विकायला ठेवलं 57 ला एक्झाम्पल 57 ला विकायला ठेवला. पण काय झालं त्याच्या पहिले ना श्रद्धा मॅडम मार्केटमध्ये आल्या सध्या त्यांनी 2552 ला विकायला ठेवला होता. 2552 ला विकायला ठेवला होता यांनी ठेवला 57 ला विकायला. मग काय झालं मित्रांनो तर मला वाटलं अरे 2552 ला शेअर भेटतोय मी टाकून दिला. तर आमचा भाव मॅच झाला. माझा आणि श्रद्धा मॅडमचा भाव मॅच झाला. त्यांचा शेअर विकला गेला आणि माझा काय झाला बाय झाला आणि माझा मार्केटमध्ये 2552.50 हा रेट छापला गेला ओपनिंगचा. बरोबर. म्हणजे अशा डिमांड आली डिमांड आणि हा शेअर वाढायला लागला बरं का 53 54 बरोबर आहे का नाही आणि 57 भाव झाला 57. त्या दरम्यान 57 रुपये म्हणून घ्या कोणतरी त्रस्त व्यक्ती आला 57 रुपयाला घेऊन टाकला विकत आणि मग कंचन मॅडमचा पण भाव विकला गेला. तर त्याने 58चा आहे म्हटलं बरं का 58चा. समजून घ्या आपल्या रोनक सरांनी ना शेअर 27 25 60 विकायला ठेवला होता. पण मार्केटमध्ये 25 60 भाव आला का आज नाही आला. तर मग यांची ऑर्डर पेंडिंग राहणार. आता 25 60 भाव आला असता त्यातून 58 वरती गेला असता 59 60 61 तर मग यांचा भाव विकला गेला असता. तर त्यांची ऑफर होती 60 रुपयाची पण कोणी 60 रुपयाला कोणी माल घ्यायला तयारच नसेल तर मग भाव छापला म्हणजे कोणी आलाच नाही. तर बीड म्हणजे कोण असतो घेणारा असतो आणि ऑफर म्हणजे कोण असतो विकणारा असतो. तुम्ही एक सिंपल उदाहरण सांगतोय. समजून घ्या आपण सगळे लोक ना भाजी मार्केटमध्ये गेलो भाजी घ्यायला. एक्झाम्पल एक मेथीवाला व्यक्ती मेथी विकणारा एक व्यक्ती होता. त्याला विचारलं त्याला भाऊ मेथी काय भाव आहे मेथी जोडी. त्याला 30 रुपये बरं का. त्याला म्हणलो 25 ला देतो का. म्हणजे मी त्याला सांगितलं माझी बीड सांगितली 25 रुपये पाहिजे. तो काय म्हणतोय 30 रुपये आणि मी म्हणतोय 25 रुपये. तर तो नाही म्हटला भाऊ नाही द्यायची. आमचा ट्रेड होणार का. मी 25 ला मागतोय 30 ला विकायला बसलेला आहे आणि तो नाही म्हटला मला 30च्या खाली द्यायची नाही. आमचा ट्रेड होईल का नाही. नाही होणार. एकदा मला 30 ला यावं लागेल की त्याला 25 द्यावं बरोबर आहे का नाही. मी दुसऱ्या दुकानावरती गेलो. तो म्हणतो 30 रुपये भाव आहे. मी म्हणतो त्याला भाव देऊन टाक. मग मी काय झालं त्याला 30 रुपये दिले आणि माझा भाव छापला गेला आणि आज 30 रुपये माझा भाव झाला बरोबर आहे का नाही. तर म्हणजे नॉर्मली ना मार्केटमध्ये दोन प्लेयर असतात. एक असतो घेणारा आणि एक असतो विकणारा. जर मला शेअर विकत घ्यायचा असेल तर मला विकणाराचे भाव काय आहे त्या रेटने मला घ्यावं लागणार आहे. आणि माझा शेअर विकायचा असेल तर मला किती रुपयाला मागतो शेअर 2552 ला मागतो तर 2552 ला द्यायची आपली तयारी आहे का मग देऊन टाका. लक्षात ठेवा. ऑर्डरने मला 58 लाच विकायचं तर मी 58 ऑर्डर लावून दिली. तर 58 ला कोणी आला तर माझा भाव विकला जाईल. जर कोणीच आला नाही तर माझा भाव एक्झिक्यूट होणार नाही आणि मग त्या दिवशी माझी ऑर्डर काय होणार कॅन्सल होऊन जाणार. माझी ऑर्डर मग त्याची माझी कॅन्सल होऊन जाणार. लक्षात ठेवायचं. म्हणून जेव्हा मार्केट विकताना आपण पहिले बघतो बघा घेणार नॉर्मली ना बरेच लोक आता माझ्याकडे पण भरपूर क्लायंट आहेत. लोक विचारतात काय भाव चालू भाऊ 2552 चालू आहे 2556 चालू आहे. तो एक काम करा 2553 ऑर्डर लावा बरं. जो कोणी 2553 वाला आला त्याचा भाव मिळणार नाही तर भाव मिळणार नाही. लक्षात ठेवायचं.